मंडळी आपण कपड्याचा बिझनेस करतो ना तेव्हा एकाच टाईपचे कपडे ठेवून काहीच उपयोग नाही. तर मंडळी अजमेरा फॅशन्समध्ये तुमका सर्व टाईप्सचे कपडे मिळून जातात. आता लग्नाचं सीझन इलो का सगळ्यात मोठं फोकस असता तो म्हणजे लेहंग्यांकडे. यांच्याकडे तुमका ब्रायडल लेहंगा 1200 रुपये, सायडर लेहंगा 680 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये आणि तुम्ही हे लेहंगे घेऊन तुमचं रेंटल बिझनेस सुद्धा स्टार्ट करू शकताय. अजमेरा फॅशन मध्ये पूर्ण देशभरातून वेगवेगळ्या स्टेट मधना खरेदीसाठी तुफान गर्दी ही डेलीच चालू असतात. लहान मुलांचा सूट मटेरियल आणि मंडे अशा प्रकारचे गिफ्ट सेट, महत्त्वाची गोष्ट म्हणजे लहान मुलांचे ब्लेझर्स, अशी असंख्य लहान मुलांची कपड्यांची व्हरायटीज असतात. सोबतच मंडळी फेस्टिवलच्या हिशोबाने बेस्ट ड्रेस मटेरियल आणि ड्रेस मटेरियल यांच्याकडे 78 रुपयांच्या स्टार्टिंग प्राइस पासून असा, कुर्ती 79 रुपये. या सर्वांसोबतच मंडळी गाऊन आणि क्रॉप टॉप फक्त 599 रुपयांपासून स्टार्टिंग असत. मंडळी जेंट्ससाठी सुद्धा लागणारा सर्व कलेक्शन यांच्याकडे मिळतात. जसं की टी शर्ट 50 रुपये, शर्ट 100 रुपयांच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये, पॅन्ट 150 रुपयांच्या स्टार्टिंग प्राइस पासून आणि प्रत्येक पॅटर्न मध्ये असंख्य व्हरायटीज सुद्धा अवेलेबल असतात. मंडळी लग्नांचा सीझन येतात तेव्हा आपलं जास्त करणं लक्ष शेरवानी, ब्लेझर्स यांच्याकडे असतात. सर्व टाईपचे ब्लेझर आणि एकदम कमीत कमी रेट्स मध्ये तुमच्यासाठी अवेलेबल असतात. सीझन वाईज जॅकेट, त्यानंतर पार्टी वेअर, अशा प्रकारचे भरपूर सारे व्हरायटीज कपड्यांमध्ये तुमका यांच्याकडे मिळून जातील आणि ते सुद्धा एकदम होलसेल रेट मध्ये. सोबतच मंडळी तुम्ही जर लग्न सराईसाठी माल खरेदी करत असाल तर तो देखील तुम्ही यांच्याकडे मोठ्या क्वांटिटी मध्ये खरेदी करू शकताय. तर मग कापड बिझनेसचा विचार करताच तर अजमेरा फॅशनला एकदा तरी नक्की व्हिजिट करा. आणि मंडळी अतिरिक्त काय माहिती हवी असली तर नंबर खाली दिलेला असा, नक्की कॉन्टॅक्ट करा.